नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? SB किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण शिळ्या उरलेल्या भातापासून चटपटीत आणि हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. तर रोजचं जेवण बनवताना आपल्याकडून कधी-कधी गडबड होते, कधी-कधी आपल्याकडनं जेवण जास्त बनवलं जातं, तर कधी-कधी आपल्याकडनं भात जास्त बनवला जातो. तर हा शिळा भात आणि दुसऱ्या दिवशी कोणी खात सुद्धा नाही. आणि कधी-कधी जर आपण सगळ्यांचा अंदाज घेऊन बरोबर जेवण बनवलेलं असेल तरी सुद्धा घरातील एखाद दोन व्यक्तींनी भात खाल्ला नाही तर शिळा भात उरतो आणि हा शिळा भात कोणीच खात नाही. त्यामुळे आज आपण या शिळ्या भातापासून मस्त चटपटीत आणि हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. तर हेल्दी असं यासाठी म्हटलं की यामध्ये आपण घरात शिल्लक असलेल्या कोणत्याही भाज्या घालून हा नाश्ता बनवू शकतो. तर आज आपण या नाश्त्यामध्ये बऱ्याच भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत. खूप मस्त होतो हा नाश्ता, खूप छान लागतो चवीला. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशाच छान छान चटपटीत आणि स्वादिष्ट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या माझ्या अशा छान छान रेसिपीजचा आनंद तुम्ही घेऊ शकाल. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तर शिळ्या उरलेल्या भातापासून आज आपण हा चटपटीत नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी इथे शिळा भात घेतलेला आहे मी. तुम्ही बघू शकता इथे माझ्याकडे एवढा शिळा भात उरलेला आहे आणि हा भात आपण ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे यामध्ये आपल्याला. तर अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा आहे आणि यामध्ये गाजर घालायचं आहे, 1 वाटी किसून घालायचं आहे. तर कोणत्याही भाज्या तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या भाज्या घातल्यात तरीसुद्धा चालेल. आणि इथे बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे हिरवी, तर 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि शिमला मिरची घातलेली आहे अर्धी वाटी. तर बारीक चिरून घालायची आहे शिमला मिरचीसुद्धा आणि कोथिंबीर अर्धी वाटी घालायची आहे बारीक चिरलेली. आणि यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे 1 चमचा. तर स्टँडर्ड साईजच्या वाट्यांपेक्षा ह्या वाटीचं साईज थोडीशी बारीक आहे. आणि हळद पावडर घातलेली आहे 1/2 चमचा, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. आणि यामध्ये आपण चिली फ्लेक्स घालणार आहोत. तर चिली फ्लेक्स आपल्याला 1 चमचा किंवा 1 चमच्यापेक्षा कमी घालायचा आहे. पोह्यांच्या चमच्याचा अंदाज मी इथे सांगत आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. तर बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला अर्धी वाटी आणि याला छान मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून याला छान मळून घेऊया. तर हा चटपटीत नाश्ता खूपच मस्त होतो, चवीला खूप छान लागतो. आणि शिळा उरलेला भात त्याच्याकडं कुणी बघतसुद्धा नाही घरामध्ये. तर ही रेसिपी म्हणजेच हा नाश्ता बनवला की हा नाश्ता तळता तळताच संपून जातो. तर हे आपण मळून घेतलेलं आहे आणि याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर याला आपण आकार देणार आहोत. कोणत्याही साईजने तुम्ही हे बनवू शकता. गोल पाहिजे तर गोल बनवू शकता, बॉल्ससुद्धा बनवू शकता आणि वड्यांच्या आकारामध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथे मी हा लंबाकृती आकार देऊन घेतलेला आहे. तर लंबाकृती आकाराचा हा नाश्ता बनवून तयार करणार आहे मी. तर इथे आपण हा सगळा नाश्ता बनवून तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे नाश्ता बनवून तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा नाश्ता कोट करून घेऊया. तर रव्यामध्ये कोट करायचा आहे आपल्याला. रवा आणि कॉर्नफ्लोअर घालायचा आहे 1 चमचा. तर 3 चमचे रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे आणि यामध्ये आपण हा नाश्ता कोट करणार आहोत. याचं कारण मी तुम्हाला सांगते. मस्त कुरकुरीत नाश्ता बनवून तयार होतो आणि हा नाश्ता आपण भातापासून बनवलेला आहे. तर हा असाच आपण तळायला गेलं, म्हणजेच तेलामध्ये असंच तळायला गेलं तर याच्यामध्ये भाताची शीतं असतात, तर ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते आणि तेल अंगावरती उडण्याची शक्यता असते. त्यामुळे असं कोट करून तळले की अंगावरती सुद्धा उडत नाही आणि हा नाश्ता खूप मस्त वरतून कुरकुरीत क्रिस्पी असा बनवून तयार होतो आणि आतून खूप मस्त सॉफ्ट बनतो. तर हा नाश्ता आपण असा तळून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळायचा आहे आणि तेल मीडियम गरम हवं आहे आपल्याला यासाठी. आणि असा आपल्याला चेक करत उलटपालट करत या नाश्त्याला मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर आता आपण हा नाश्ता काढून घेऊया. तर खूपच मस्त हा नाश्ता बनवून तयार झाला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि याला तेलसुद्धा जास्त लागत नाही, म्हणजेच तेल जास्त शोषून घेतलं जात नाही. खूप मस्त हा नाश्ता बनतो. तर हा नाश्ता आपण काढून घेऊया.
आणि बाकीचा नाश्तासुद्धा आपण अशाच पद्धतीने असाच आपण तळून घेणार आहोत मीडियम फ्लेमवरती। गोल्डन ब्राऊन रंग होऊस्तोपर्यंत आपण सगळा नाश्ता इथे तळून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकताय खूपच मस्त हा नाश्ता बनवून तयार झाला आहे। खूपच छान दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि तुम्ही बघू शकता इथे, आणि हा नाश्ता खूप छान लागतो चवीला। तर इथे तुम्ही बघू शकताय, तर इथे हाताला सुद्धा माझ्या अजिबात तेल लागलेलं नाही आहे। थोडंसं म्हणजे कमी तेलामध्ये सुद्धा हा नाश्ता बनवून तयार होतो, कमी तेलकट होतो आणि असा तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता। तर इथे आपला शिळ्या उरलेल्या भातापासून चटपटीत आणि हेल्दी असा नाश्ता बनवून तयार झाला आहे। आणि हा शिळ्या उरलेल्या भातापासून आपण चटपटीत हेल्दी असा नाश्ता बनवलेला आहे। यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत। घरामध्ये शिल्लक असलेल्या कोणत्याही भाज्या तुम्ही या नाश्त्यामध्ये घालू शकता आणि हा नाश्ता हेल्दी बनवू शकता। तर अशाच भरपूर भाज्या वापरून, म्हणजेच कोणत्याही पदार्थांमध्ये भरपूर भाज्या वापरून तुम्ही मुलांना देऊ शकता। मुलं पालेभाज्या फळभाज्या खाण्यासाठी थोडंसं नाक मुरडतात, त्यामुळे असं भरपूर भाज्या घालून तुम्ही कोणतेही पदार्थ बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता। तर या शिळ्या उरलेल्या भातापासून आपण हा नाश्ता बनवलेला आहे। खूप मस्त झालेला आहे, खूप छान झालेला आहे चवीला। तर तुम्ही सुद्धा शिळ्या उरलेल्या भातापासून हा नाश्ता नक्की बनवून पहा, खूप छान होतो। आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।